नमस्कार मित्रांनो, माहिती अड्डा या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी आहे. जिल्हा परिषद भरतीला अखेर सुरुवात झालेली आहे. जवळपास सर्व जिल्ह्यांच्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर त्या सर्व जिल्ह्यांच्या जाहिराती आपल्याला एकाच ठिकाणी कशाप्रकारे पाहता येणार आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी माहिती अड्डा हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला बी प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एक वेबसाईट आपण ओपन केलेली आहे आणि या वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला भेटेल. तर जिल्हा परिषद भरती 2023 सुरुवात झालेली आहे आणि सर्व जिल्ह्याच्या जाहिराती आपल्याला या वेबसाईटवर पाहता येणार आहे. तुम्ही पाहू शकता. तर ऑनलाईन फॉर्म भरण्याचा कालावधी मित्रांनो 5/8/2023 ते 25/8/2023 या कालावधीमध्ये ऑनलाईन फॉर्म हे भरले जाणार आहेत. या भरती अंतर्गत कुठली पदं भरली जाणार आहेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. शैक्षणिक पात्रता पाहण्यासाठी तुम्हाला सविस्तर जाहिरात पाहायची आहे. तर खाली प्रत्येक जिल्ह्याच्या जाहिराती देण्यात आलेल्या आहेत. वयाची अट पाहू शकता 18 ते 38, खुला प्रवर्ग अधिक 2 वर्ष, राखीव प्रवर्ग 18 ते 43 अधिक 2 वर्ष. या ठिकाणी वेतन मानधन, परीक्षा शुल्क पाहू शकता. खुला प्रवर्ग 1000 रुपये, राखीव प्रवर्ग 900 रुपये. परीक्षा ही ऑनलाईन CBT म्हणजेच कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे मित्रांनो. आता खाली सर्व जिल्ह्यांच्या जाहिराती दिलेल्या आहेत. तुम्हाला ज्या जिल्ह्याची जाहिरात पाहायची आहे तर त्या जिल्ह्याच्या नावावर तुम्हाला सिम्पली अशा प्रकारे टच करायचं आहे. ती जाहिरात तुमच्यासमोर डाउनलोड होऊन येईल आणि अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक जिल्ह्याची जाहिरात ही डाउनलोड करून पाहायची आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे जाहिरात तुमच्या समोरील सविस्तर माहिती यामध्ये तुम्हाला पाहायची आहे. शैक्षणिक पात्रता काय असणार आहे आणि इतर महत्त्वपूर्ण सूचना या जाहिरातीमधल्या वाचून नंतर मग आपल्याला फॉर्म हा भरायचा आहे. तर अशा प्रकारे ही वेबसाईट आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला भेटेल. तिथे जाऊन तुम्ही या वेबसाईटवर येऊ शकता आणि सर्व जिल्ह्यांच्या जाहिराती या ठिकाणी डाउनलोड करू शकता.